आज आपण बनवणार आहोत मालपोहे। त्यासाठी मी घेतलंय पाणी, घेतलंय एक तांब्या, त्यात अर्धी वाटी गुळ पावडर टाकली आहे। चांगली अशी ढवळून घेते व्यवस्थित। त्यात मी टाकणार वेलची, सुंठ आणि जायफळ पावडर 1 चमचा, थोडीशी हळद। तर मी त्यात टाकणार आहे 2 वाट्या गव्हाचे पीठ, जसं लागेल तसं। मी पहिले एकच वाटी टाकते। चांगलं मिश्रण तयार झालं पाहिजे, अशा गट्ट्या राहिल्या नाही पाहिजे त्याला। असं मीठ थोडंसं ते पण चांगलं असं मिश्रण करून घ्यायचं। तेल एकदाच टाकायचं, परत परत टाकायचं नाही कढईत, त्यातच काढायचे। घरातल्या वस्तूपासून हे मालपोहे बनवलेत मी। आठवड्यातून एकदा तुम्ही बनवत जा, मीही बनवते। अन्नवता मोदनवता मामिक्षवता एषां राजा भूयासम्।